तो कैसे हैं आप लोग? नहीं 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 नहीं, तुम लोग गलत चैनल पर नहीं आए हो, सही चैनल पर आए हो। जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं यूट्यूब चॅनल धांडे एडिट्सवर एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी गणपती बाप्पांवर एका नवीन कन्सेप्टमध्ये व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आणि अशा प्रकारचा स्टेटस व्हिडिओ तुम्हाला पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर बघायला मिळणार आहे। त्यासाठी डेमो व्हिडिओ बघायला विसरू नका आणि लाईक करायला देखील विसरू नका। मित्रांनो, अशा प्रकारचा स्टेटस व्हिडिओ आपल्या मोबाईलमध्ये बनवणं खूपच सोपं आहे। जर तुम्हालाही अशा प्रकारचा स्टेटस व्हिडिओ बनवायचा असेल तर त्यासाठी फक्त तुम्हाला आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघावा लागेल। तर मित्रांनो, अशा प्रकारचा स्टेटस व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला दोन ॲप्लिकेशनची गरज लागणार आहे। तर पहिलं म्हणजे आपलं अलाइट मोशन ॲप्लिकेशन आणि दुसरं ग्रिड मेकर ॲप्लिकेशन। मित्रांनो, हे ग्रिड मेकर ॲप्लिकेशन तुम्हाला आपल्या प्ले स्टोअरवर कुठेही सहज उपलब्ध होऊन जाईल। तिथून तुम्ही सोप्या पद्धतीने डाउनलोड करू शकता आणि मित्रांनो, या व्हिडिओचे जे काही मटेरियल आहे ते तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळूनच जाईल। पण मित्रांनो, त्या मटेरियलला एक छोटासा पासवर्ड आहे आणि तो पासवर्ड तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये कुठेही मिळू शकतो। त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ जराही स्किप न करता पूर्ण बघावा लागेल। आणि मित्रांनो, अजूनही तुम्ही आपल्याला इंस्टाग्राम अकाउंटवर फॉलो केलं नसेल तर लगेच जाऊन करून घ्या, कारण आपण तिथं आपल्या व्हिडिओच्या नवीन अपडेट्स देत असतो। ओके, तर चला मित्रांनो, जरा वेळ न घालवता मी तुम्हाला आपला आजचा डेमो व्हिडिओ प्ले करून दाखवतो। ओके, तर मित्रांनो, डेमो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका। त्यानंतर सिम्पली तुम्हाला आपल्या मोबाईलमधील प्ले स्टोअर ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे। प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर सर्च बारवर क्लिक करून तुम्हाला इथे इन्स्टा ग्रिड मेकर हे नाव टाईप करून इथं सर्च करायचं आहे। त्यानंतर तुम्हाला हे जे काही पहिलं ॲप्लिकेशन दिसेल मित्रांनो, 1 मिलियन डाउनलोड्स यायचे, तर हे ॲप्लिकेशन इथून डाउनलोड करायचं आहे। मी पहिल्यापासूनच डाउनलोड केलेलं, तर सिम्पली मी इथून ओपन करून घेतो। ओपन केल्यानंतर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारचा तुम्हाला काहीसा इंटरफेस दिसणार आहे। त्यानंतर सिम्पली ग्रिड मेकरवर तुम्हाला टच करायचं आहे आणि इथून तुम्हाला एक बाप्पांचा ॲट्रॅक्टिव्ह फोटो ॲड करून घ्यायचा आहे। तर हा फोटो ॲड केल्यानंतर मित्रांनो, सिम्पली 3:5 हा रेशो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे आणि राईटचं ऑप्शन दिसेल त्यावर सिम्पली तुम्हाला टच करायचं आहे। त्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला थोडीशी ॲड दिसेल, तर ती ॲड तुम्हाला इथून स्किप करून घ्यायची आहे। ॲड बंद केल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला इमेजेसचे पार्ट झालेले दिसतील। त्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं सेव्ह या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे। त्यानंतर येसवर क्लिक करून तुमच्या मोबाईलमध्ये हे जे काही पार्ट आहे ते सेव्ह होऊन जातील। त्यानंतर मित्रांनो, सर्व ॲप बंद करून तुम्हाला सिम्पली आपलं अलाइट मोशन ओपन करून घ्यायचं आहे। तर अलाइट मोशन ॲप जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आपल्या वेबसाईटवरून किंवा टेलिग्राम चॅनलला मी पिन केलेलं आहे, तिथून सोप्या पद्धतीने डाउनलोड करू शकता। त्यानंतर मित्रांनो, आपल्या मटेरियलमधून तुम्हाला जे काही बिटमार्क प्रीसेट आणि शेक प्रीसेट दिसतील ते देखील तुम्हाला अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत। त्यानंतर अलाइट मोशन ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे काहीसा इंटरफेस दिसून येईल। तर तुम्हाला प्रोजेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि इथून तुम्हाला आपल्या बाप्पाची बिटमार्क प्रीसेट ओपन करून घ्यायची आहे, जी मी तुम्हाला आपल्या मटेरियलमध्ये दिलेली आहे। तर मित्रांनो, ही जी काही बिटमार्किंग आहे ती ओपन केल्यानंतर तुम्हाला काहीसा अशा प्रकारे इंटरफेस दिसून येईल। त्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं सुरुवातीला जायचं आहे। ॲरोच्या ऑप्शनवर क्लिक करून आपला जो काही लोगो आहे तो सर्वात पहिले आपण इथून डिलीट करून टाकूया। त्यानंतर प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे। इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑल ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला एक बाप्पा नावाची मी जिप फाईल दिलेली आहे आपल्या मटेरियलमध्ये, तर ती जिप फाईल तुम्हाला सिम्पली डाउनलोड करून इथून ओपन करायची आहे। ओपन केल्यानंतर हे जे काही ग्रिड आहे ते तुम्हाला इथं ॲड करून घ्यायचं आहे। त्यानंतर सिम्पली 3 डॉटवर क्लिक करून तुम्ही याला फिल स्क्रीन परत एकदा टच करून घ्या। त्यानंतर तुम्हाला सुरुवातीला जायचं आहे आणि 7.30 सेकंदांपर्यंत गेल्यानंतर ही जी काही PNG ती आपल्याला इथपर्यंत एक्सटेंड करून घ्यायची आहे। तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे ही पहिली PNG आपली इथं ॲड झालेली आहे। त्यानंतर सिम्पली ॲरोच्या ऑप्शनवर तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे। प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑल ऑप्शनवर क्लिक करून इथं तुम्हाला एक ग्रिड आपण जी काही आताच तयार केलेली आहे तर इथं ॲड करून घ्यायची आहे। त्यानंतर पहिला फोटो तुम्हाला इथं ॲड करून प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचा आहे आणि मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन 3rd नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून हे तुम्हाला 340px वर सेट करायचं आहे। तर बघू शकता मित्रांनो, 340px वर सेट केल्यानंतर आपण अजून एकदा छोटं करून घेऊया। तर इथं 340 पर्यंत सेट करायचं आहे। त्यानंतर सिम्पली मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मचा पहिला ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि अशा प्रकारे हा जो काही इमेज आहे तो इथं सेट करायचा आहे।
त्यानंतर मित्रांनो ही जी काय लेअर आहे ते सिम्पली तुम्हाला इथपर्यंत एक्सटेंड करून घ्यायचे 7.30 सेकंदांपर्यंत। तर मित्रांनो अशाच प्रकारे आपल्याला सर्व फोटो जिथं ॲड करून घ्यायचे आहेत। तर सिम्पली परत एकदा एक दुसरा फोटो मी तुम्हाला ॲड करून दाखवतो। प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यूअल ऑप्शनवर क्लिक करून आपले ग्रिडचे जे काय आपण तयार केलेलं होतं तर इथून आपल्याला दुसरा फोटो इथून सिम्पली सिलेक्ट करायचा आहे। त्यानंतर मूव अँड ट्रान्सफॉर्मवर जायचं आहे। 3rd नंबरच्या ऑप्शनचा वापर करून आपल्याला 340px पर्यंत जायचं आहे। तर बघू शकता मित्रांनो 340px पर्यंत गेल्यानंतर परत पहिल्या ऑप्शनवर क्लिक करून हा जो काही पिक्चर आहे आपल्याला इथं दुसऱ्या बॉक्समध्ये सेट करायचा आहे। त्यानंतर याची पण लेंथ आपल्याला इथपर्यंत 7.30 सेकंदांपर्यंत एक्सटेंड करून घ्यायचे आहे। तर मित्रांनो व्हिडिओ मोठा होऊ नये त्यासाठी मी सर्व अशा प्रकारे जे काही आपलं ग्रीड आहे ते फुल फिल करून घेतो। त्यानंतर आपला व्हिडिओ प्ले करतो। ओके, तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे पूर्ण ग्रीड मी इथं ॲड करून घेतलेले आहे। तुम्हाला जशा प्रकारे पहिले 2 फोटो मी ॲड करून दाखवले तशाच प्रकारे तुम्हाला सर्व फोटो ॲड करून घ्यायचे आहेत आणि इथपर्यंत जे काही 7.30 सेकंदांपर्यंत तुम्हाला ही जे काही लेअर आहे ते एक्सटेंड करून घ्यायचे आहेत। त्यानंतर मित्रांनो सिम्पली तुम्हाला बॅक जायचं आहे आणि आपली शेक प्रीसेट लिंक इथून ओपन करून घ्यायची आहे। तर शेक प्रीसेट ओपन केल्यानंतर तुम्हाला इथं ग्रीड शेक नावाचा जो काही पहिला इफेक्ट दिसेल तर त्या इफेक्टला तुम्हाला सिम्पली इथून कॉपी करून घ्यायचं आहे। त्यानंतर बॅक जायचं आहे आणि आपली बिटमार्क प्रीसेट तुम्हाला ओपन करायचे आहे। तर बिटमार्क प्रीसेट ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला आपल्या पहिल्या इमेजवर टच करून इथं पेस्ट इफेक्ट करून टाकायचं आहे। तर अशाच प्रकारे मित्रांनो सिम्पली तुम्हाला सर्व हे जे काय आपण ग्रीड तयार केलेले आहे तर सर्व बॉक्सला तुम्हाला इफेक्ट ॲड करून घ्यायचे आहे। तर आपण ते पण इफेक्ट ॲड करून घेऊया। ओके, तर बघू शकता मित्रांनो इफेक्ट ॲड केल्यानंतर तुमचा काही व्हिडिओ येतो अशा प्रकारे तयार होऊन जाईल। एकदम नवीन आणि ट्रेंडिंग इफेक्ट आहे मित्रांनो हा। त्यानंतर सिम्पली तुम्हाला आता पुढच्या जे काही 7.30 सेकंदांपर्यंत गेल्यानंतर थोडं पुढच्या रेड लाईनवर तुम्हाला जायचं आहे। थोडं पुढे गेल्यानंतर तुम्हाला प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे, इमेज ॲनवर क्लिक करून तुम्हाला व्ह्यूअल ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि सिम्पली मित्रांनो आपली जिप फाईल तुम्हाला इथून ओपन करायची आहे। तर जिप फाईल ओपन केल्यानंतर मी तुम्हाला एक 𝗏𝗏 टेक्स्ट दिलेला आहे। तर हे टेक्स्ट पेन जे तुम्हाला इथं प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून ॲड करायचं आहे। त्यानंतर सिम्पली मूव अँड ट्रान्सफॉर्मवर जाऊन तुम्हाला रोटेशनचा ऑप्शन दिसेल 2 नंबरला, त्या ऑप्शनवर टच करायचं आहे आणि याला तुम्हाला 90 डिग्रीपर्यंत रोटेट करून घ्यायचं आहे। त्यानंतर मित्रांनो 3rd ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला अशा प्रकारे हा जो काही PNG येतो इथं साईज याची तुम्हाला वाढवून घ्यायची आहे आणि बरोबर रेड लाईनचा प्लस होण्यापर्यंत तुम्हाला हा जो काही PNG येतो इथं सेट करायचा आहे। त्यानंतर ॲरोच्या ऑप्शनवर तुम्हाला सिम्पली टच करायचं आहे आणि उरलेला पार्ट तुम्हाला 4थ्या नंबरच्या ऑप्शनच्या सहाय्याने कट करायचा आहे। त्यानंतर मित्रांनो थोडं पुढे जायचं आहे, प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये क्लिक करून तुम्हाला इथं आता आपला दुसरा टेक्स्ट PNG ॲड करायचा आहे 10 सप्टेंबरचा। तर सिम्पली प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून आपण या टेक्स्ट PNGला इथं ॲड करून घेऊया आणि अशा प्रकारे तुम्हाला याला मध्यभागी सेट करायचं आहे। बाकी मित्रांनो इथं तुम्हाला काही छेडछाड करायची गरज नाही आहे। तर सिम्पली आपण कमिंग सूनचा जो काही टेक्स्ट ॲड केला होता तर आपल्याला रेड लाईनपर्यंत जायचं आहे। इथपर्यंत गेल्यानंतर प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे, बॉक्स तुम्हाला इथे एक सिलेक्ट करायचा आहे आणि याला तुम्हाला फुल स्क्रीन करायचं आहे। त्यानंतर मित्रांनो कलर अँड फिलमध्ये जाऊन तुम्हाला याचा कलर अशा प्रकारे व्हाईट ठेवायचा आहे। ॲरोच्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला हा बॉक्स देखील उरलेला पार्ट हा कट करायचा आहे। त्यानंतर सिम्पली तुम्हाला राऊंडेड रेक्टेंगल 1 हे जे काय नाव दिसेल त्या PNGवर टच करायचं आहे, ब्लेंडिंग अँड ओपेसिटीमध्ये जायचं आहे, डिफरन्समध्ये जाऊन सिम्पली याला डिफरन्स अशा प्रकारे डिफरन्स करायचा आहे। तर बघू शकता मित्रांनो तुम्हाला टेक्स्टला वेगळा असा इफेक्ट ॲड झालेला दिसेल। त्यानंतर इफेक्टमध्ये जाऊन ॲड इफेक्टवर क्लिक करून तुम्हाला सिम्पली खाली थोडं स्क्रोल करायचं आहे, ओपेसिटी आणि विजिबिलिटीमध्ये गेल्यानंतर ब्लिंक इफेक्ट तुम्हाला इथून ॲड करायचा आहे। तर स्टँडर्ड सेटिंगवर तुम्हाला ॲड केल्यानंतर याची सेटिंग तुम्हाला सिम्पली 15 हर्ट्झपर्यंत ठेवायची आहे। तर बघू शकता मित्रांनो 15 हर्ट्झपर्यंत ठेवली आपण। तर अशा प्रकारे काहीसा आपला टेक्स्ट हा ब्लिंक करायला लागेल। त्यानंतर मित्रांनो सिम्पली आपण जिथून 10 सप्टेंबर PNG ॲड केली होती त्याच्याच पुढच्या बीट मार्किंगपर्यंत आपल्याला जायचं आहे। प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यूअल ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला आपली बाप्पाची जिप फाईल ओपन करायची आहे। जिप फाईल ओपन केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे मी तुम्हाला बाप्पाचे इमेजेस दिलेले आहेत, तर इथून तुम्हाला एक एक इमेजेस इथून ॲड करून घ्यायचं आहे आणि सिम्पली 3 डॉटवर क्लिक करून याला फिल स्क्रीन करायचं आहे। त्यानंतर तुम्ही याला अशा प्रकारे मध्यभागी ॲडजस्ट करू शकता। त्यानंतर ॲरोच्या ऑप्शनवर टच करायचं आहे आणि उरलेला पार्ट आपल्याला 4थ्या नंबरच्या ऑप्शनच्या सहाय्याने कट करायचा आहे। तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे 2 रेड लाईनच्या मध्ये तुम्हाला इमेज ॲड करून घ्यायचा आहे। तर सर्व इमेज ॲड केलं तर आपला व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यासाठी आपण व्हिडिओ स्किप करून सर्व इमेजेस पहिले ॲड करून घेऊया। ओके, तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे बाप्पांचे सर्व फोटोज मी शेवटपर्यंत ॲड करून घेतलेले आहेत।
तर या बीट मार्किंगपासून. त्यानंतर मित्रांनो आपल्याला सिम्पली आता शेक इफेक्ट्स ॲड करायचे आहेत. त्यासाठी आपण बॅक जाऊया आणि आपली शेक प्रीसेट लिंक इथून ओपन करून घेऊया. तर मित्रांनो शेक प्रीसेट ओपन केल्यानंतर तुम्हाला इथं 10 सप्टेंबरला एक शेक दिसेल. तर सिम्पली या टेक्स्टवर तुम्हाला टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचं आहे. तर मित्रांनो आपण बॅक जाऊया आणि आपल्या इथून बीटमार्क प्रीसेट ओपन करूया. ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला थोडं पुढे जायचं आहे. कमिंग सूनच्या आपले जे काही 10 सप्टेंबरचे PNG आहे त्या PNGवर टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट. त्यानंतर मित्रांनो सिम्पली तुम्हाला हे जे काय टाईलचा इफेक्ट आहे तो इथून एनेबल करायचा आहे. तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे एकदम खास इफेक्ट तुम्हाला इथं दिसून येईल. तर आपण सिम्पली बॅक जाऊया आणि आपले दुसरे शेक प्रीसेट पण ॲड करून घेऊया. तर मित्रांनो सिम्पली तुम्हाला इथून आता इमेज 1 and 3 हा जो काय शेक इफेक्ट आहे तो इथून सिम्पली कॉपी करून घ्यायचा आहे. सर्वात पहिले तुम्हाला याला टाईलचा इफेक्ट आहे तो एनेबल करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथून कॉपी करायचा आहे. त्यानंतर आपली शेक प्रीसेट लिंक तुम्हाला बीटमार्क प्रीसेट लिंक इथून ओपन करायची आहे. तर मित्रांनो बीटमार्क प्रीसेट ओपन केल्यानंतर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे हा जो काही पहिला आणि 3 नंबरचा फोटो आहे त्यांना आपल्याला इफेक्ट ॲड करायचा आहे. सिम्पली आपण पहिल्या फोटोला टच करूया, 3 डॉटवर क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन पेस्ट इफेक्ट. त्यानंतर तुम्हाला मधला फोटो सोडून द्यायचा आहे आणि परत इथं तुम्हाला पेस्ट इफेक्ट. तर मित्रांनो आता आपला पहिला आणि तिसरा फोटोला ॲड केला आहे. त्यानंतर चौथा फोटो सोडून द्यायचा आहे. परत तुम्हाला हा जो आहे चौथ्या फोटोच्या नंतर तो पहिला इफेक्ट. तर सिम्पली आपण इथं इफेक्ट ॲड करूया, त्यानंतर इथं पण करूया. त्यानंतर मित्रांनो चौथा इफेक्ट सोडून द्यायचा आहे. परत पहिल्या इफेक्टवर टच करायचा आणि इफेक्ट ॲड करायचा आहे. त्यानंतर थोडं पुढे जाऊन तुम्हाला परत 15 सेकंदांपर्यंत फोटोला टच करायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो सर्व शेवटपर्यंत तुम्हाला इफेक्ट ॲड करून घ्यायचे आहेत. आपण परत पटापट करून घेऊया. तर अशा प्रकारे पहिले एक मधला फोटो सोडून तुम्हाला सिम्पली इफेक्ट ॲड करायचे आहेत. त्यानंतर बॅक जाऊन तुम्हाला सिम्पली थोडं पुढे जायचं आहे आणि इथून तुम्हाला इमेज 2चा इफेक्ट आहे तो सिम्पली टाईलचा इफेक्ट एनेबल करून कॉपी करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो बॅक जायचं आहे आणि आपली बीटमार्क प्रीसेट तुम्हाला ओपन करायचे आहे. तर आपण हा दुसरा इमेजचा इफेक्ट कॉपी केला असल्यामुळे आपण सिम्पली पहिला इफेक्टला टच केला, इफेक्ट पेस्ट केला होता. तर सिम्पली इथं आपण दुसरा इमेजला पेस्ट करून घेऊया. तर आपण चौथा सोडून देऊया आणि इथून दुसऱ्या इमेजला इफेक्ट पेस्ट करून घेऊया. तर अशा प्रकारे शेवटपर्यंत मी करून घेतो मित्रांनो. ओके, तर मित्रांनो शेवटपर्यंत मी ते इफेक्ट होते ते ॲड करून घेतले. त्यानंतर सिम्पली तुम्हाला इथून चौथा इफेक्ट टाईलचा ऑप्शन एनेबल करून सिम्पली हा इफेक्ट तुम्हाला 3 डॉटवर क्लिक करून कॉपी करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आपली बीटमार्क प्रीसेट आपण परत एकदा ओपन करून घेऊया. तर बीटमार्क प्रीसेट ओपन केल्यानंतर सिम्पली गणपती बाप्पांचे जे काय आपले शेवटचे इमेजेस राहिलेले आहेत तर त्या इमेजला आपण हा इफेक्ट सिम्पली इथून पेस्ट करून टाकूया. तर मित्रांनो व्हिडिओ मोठा होऊ नये त्यासाठी आपण सर्व व्हिडिओ मी पुन्हा एकदा प्ले करून घेतो. ओके, तर मित्रांनो सर्व इमेजेसला आपण शेक इफेक्ट्स ॲड केल्यानंतर सिम्पली तुम्हाला आपण जिथपर्यंत जायचे जिथपर्यंत आपण गणपती बाप्पांचा इमेजेस ॲड केले होते तर सिम्पली प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन तुम्हाला इथून आपला गणपती बाप्पा नावाचा टेक्स्ट PNG ॲड करून घ्यायचा आहे. तर हा PNG आपण प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून ॲड करून घेऊया. त्यानंतर तुम्हाला हा PNG अशा प्रकारे इथं खाली सेट करायचा आहे आणि शेवटपर्यंत एक्सटेंड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण मित्रांनो तिथपर्यंत जाऊया जिथून आपण बाप्पा नावाचा PNG ॲड केला आहे. तर आपला PNG नीट दिसत नसल्यामुळे आपण तिथे शॅडो PNG ॲड करून घेऊया. त्यासाठी सिम्पली आपली झिप फाईल तुम्हाला ओपन करायची आहे आणि मी तुम्हाला जो काही शॅडो PNG दिला आहे तो पण तुम्हाला इथं ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे ॲड केल्यानंतर सिम्पली याची साईज तुम्हाला अशा प्रकारे थोडी छोटी करून घ्यायची आहे. आणि हा पण तुम्हाला शेवटपर्यंत एक्सटेंड करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो खालची जी काही लेअर आहे तो मला अशा प्रकारे वरती न्यायची आहे. तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे आपला जो काही PNG तो इथं ॲड झालेला आहे. त्यानंतर सिम्पली परत एकदा प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला इथे एक ब्लॅक बॅकग्राऊंड ॲड करायचा आहे. तर सिम्पली हा जो काही ओव्हरले व्हिडिओ आहे तो मी तुम्हाला गणबाप्पा नावाच्या टेक्स्ट PNGवर ॲड करायला दिलेला आहे. तर हा ओव्हरले व्हिडिओ तुम्हाला इथं ॲड करायचा आहे. त्यानंतर फिल स्क्रीन करून घ्यायचा आहे. 3 डॉटवर क्लिक करून तुम्ही याला फिल स्क्रीन करून घ्याल. त्यानंतर ब्लेंडिंग अँड ओपेसिटीमध्ये जाऊन लाईटनमध्ये जाऊन याला तुम्हाला लाईटन करायचा आहे. तर बघू शकता मित्रांनो बाप्पा टेक्स्ट नावाच्या PNGवर आपला जो काही ओव्हरले इफेक्ट आहे तो इथं ॲड होऊन जाईल. त्यानंतर शेवटपर्यंत आल्यानंतर हा जो काही उरलेला पार्ट आहे तो आपण 4थ्या नंबरच्या ऑप्शनच्या सहाय्याने कट करून घेऊया. त्यानंतर मित्रांनो आता व्हिडिओला इफेक्ट आणण्यासाठी सिम्पली तुम्हाला अजून एक ओव्हरले ॲड करून घ्यायचा आहे. पण आपला मित्रांनो हा जो काही ओव्हरले PNG आहे तो अशा प्रकारे इथं प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून ॲड करून घ्यायचा आहे. तर हा PNG ॲड केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे मधला ऑप्शनवर टिंबावर सेट करून तुम्हाला अशा प्रकारे हा जो PNG आहे तो पूर्ण स्क्रीनवर सेट करून घ्यायचा आहे.
त्यानंतर मित्रांनो हा पण PNG तुम्हाला शेवटपर्यंत एक्सटेंड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ब्लेंडिंग अँड ओपेसिटीमध्ये जायचं आहे. डार्कनमध्ये जाऊन तुम्हाला याला मल्टिप्लाय करायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो एकदम खास असा इफेक्ट तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर तुम्ही अशा प्रकारे याला ॲडजस्ट करू शकता. ओके, तर मिरर इफेक्ट तुम्हाला इथं बघायला मिळेल मित्रांनो. त्यानंतर सिम्पली आता तुम्हाला सुरुवातीला जायचं आहे. प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑल ऑप्शनवर क्लिक करून सिम्पली तुम्हाला इथं आपला लोगो ॲड करून घ्यायचा आहे. तर लोगो ॲड करण्यासाठी आपण बॅक जाऊया आणि आपण जिथं काय लोगो असेल तो इथून ॲड करून घेऊया. मित्रांनो लोगो सिम्पली तुम्ही इथं खाली सेट करू शकता. त्यानंतर या लोगोला पण तुम्हाला शेवटपर्यंत एक्सटेंड करून घ्यायचं आहे. ओके, तर मित्रांनो व्हिडिओ आपला इथं तयार झालेला आहे. व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी सिम्पली तुम्हाला आता शेअरच्या ऑप्शनवर टच करायचं आहे. व्हिडिओच्या समोरील ऑप्शनवर टच करून तुम्ही सिम्पली याचा कोडिक, फ्रेम रेट, क्वालिटी, एक्सपोजिशन, रिझॉल्युशन जे काय आहे ते सेट करू शकता. त्यानंतर सिम्पली एक्सपोर्ट या बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे. ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. टोनी कशाला थांबलास रे, वाजव की.